Crystal structure. The ordered three-dimensional arrangement of particles in a crystal is described using two terms, namely lattice and basis. एखाद्या सॉलिडचं थ्री डायमेन्शनल जे नेटवर्क होतं पार्टिकल एकमेकाशी घट्टपणे बांधले गेल्यामुळं हे आपण वर्णन करू शकतो लॅटाईस आणि बेसिसमध्ये. क्रिस्टल, लॅटाईस अँड बेसिस. लॅटाईस इज ए geometrical arrangement of points in a three-dimensional periodic array. A crystal structure is obtained by attaching a constituent particle to each of the lattice points. Such constituent particles that are attached to the lattice points form the basis of crystal lattice. Crystal lattice is also called as space lattice of a crystal. Thus, crystal is the structure that results by attaching a basis to each of the lattice points. It is represented by the following equation. These are the lattice points. These are the bases. When lattice and basis mix, it becomes crystal. Unit cell. The space lattice of a crystal is built up of three-dimensional basic pattern. This basic pattern is repeated in three dimensions to generate the entire crystal. The smallest repeating structural unit of a crystalline solid is called as unit cell. When unit cells are stacked together to generate the crystal, each unit cell shares its faces, edges and corners with the neighboring unit cell. It is important to understand that the geometric shape of unit cell is the same as that of the macroscopic crystal. For example, if the crystal has cubic shape, the unit cell also have its constituent particles arranged to form a tiny cube. ह्या सर्व कन्सेप्ट आपण आता फिगरच्या साहाय्याने समजून घेऊया. बघा, सॉलिड्समध्ये पार्टिकल्स एकमेकाला जोडलेले असतात. आता हा जो सगळा आहे क्रिस्टल लॅटाईस आहे, थ्री डायमेन्शनल. ह्या थ्री डायमेन्शनल क्रिस्टल लॅटाईसमध्ये हे जे कन्स्टिट्युएंट पार्टिकल्स आहेत ते दाखवलेले आहेत. ह्यांना लॅटाईस पॉईंट्स असं म्हणतात. हा सगळे लॅटाईस पॉईंट जोडून जो तयार होतो त्याला क्रिस्टल लॅटाईस म्हणतात. आणि त्याच्यातलं सगळ्यात स्मॉल रिपीटिंग युनिट म्हणजे असतो युनिट सेल. म्हणजे अनेक युनिट सेल एकत्र आले की बनतो क्रिस्टल लॅटाईस. पण ॲक्च्युली सॉलिडमध्ये असे पार्टिकल्स बसलेले असतात का? तर नसतात. पार्टिकल्स हे एकमेकाला चिटकलेले असतात. पण पेपरवर ते दाखवणं सोपं नसतं आणि म्हणून सॉलिड पार्टिकल दाखवण्यासाठी स्मॉल सर्कलचा वापर करतात. हे आणि हा पार्टिकल एकमेकाच्या कॉन्टॅक्टमध्ये असतो. तो कॉन्टॅक्ट दाखवण्यासाठी त्याच्यामध्ये लाईन वापरतात. म्हणजे ॲक्च्युअल सॉलिड हा थ्री डायमेन्शनल असतो पण पेपरवर काढणं अवघड असतं आणि म्हणून त्यांच्यामध्ये डायरेक्ट संपर्क दाखवणं शक्य नसतं. म्हणून मोठ्या पार्टिकलच्या बाबतीत छोटा डॉट दाखवतात. हा पार्टिकल एकमेकाला टच करतोय पण ते पेपरवर दाखवणं अवघड असतं म्हणून त्यांच्यातला टच ह्या लाईननं दाखवतात. म्हणजेच ज्यावेळेस आपण लॅटाईस पॉईंट एकमेकाला जोडून ज्यावेळेस एक थ्री डायमेन्शनल फिगर तयार करतो त्याला क्रिस्टल लॅटाईस असं म्हणतात. आणि त्या लॅटाईसमधला हा पार्ट सगळीकडे रिपीट होतोय. हा स्मॉलेस्ट रिपीटिंग पार्ट म्हणजेच असतो युनिट सेल. म्हणजेच अनेक युनिट सेल मिळून बनतो क्रिस्टल लॅटाईस. हा क्रिस्टल लॅटाईस, त्याच्यामधले हे लॅटाईस पॉईंट्स आणि त्याच्यामधला आपण जर एक छोटा ब्लॉक जर आपण उचलला तर तो झाला युनिट सेल. इट इज द स्मॉलेस्ट युनिट होल क्रिस्टल इज मेड अप is called as unit cell or smallest repeating unit in a crystal lattice is called as unit cell. Unit cell ला डायमेन्शन जे असतात त्या कशा मोजल्या जातात? द डायमेन्शन्स ऑफ युनिट सेल अलॉंग थ्री ॲक्सिस आर डिनोटेड बाय द सिम्बॉल ए, बी अँड सी. युनिट सेलमध्ये ज्या एजेस असतात त्यांच्या लांब्या मोजल्या जातात तीन अक्षरांनी. ए ही दाखवलेली, बी दुसरी लांबी एज म्हणजे कडेची लांबी अशी मोजली जाते, तिसरी लांबी सी. आता तुम्ही म्हणाल इथं एजेस तर भरपूर दिसत आहेत, 1 2 3 4, ह्या वरच्या 4 अशा 12 एजेस आहेत. मग तीनच अक्षरं कशी काय? बघा, ह्या बीच्या समोरची ही एज पण बी असणार,
ह्या बीच्या समोरची एज पण बी असणार, ह्या बीच्या समोरची एज पण बी असणार. आता ह्या एच्या समोरची एज ए, ह्या एच्या समोरची एज ए, ह्या एच्या समोरची एज ए असणार. आता हा सी, ह्या सीच्या समोरची एज सी असणार, ह्या सीच्या समोरची एज सी असणार, ह्या सीच्या समोरची एज सी असणार. म्हणजे ज्या 12 एजेस असतात त्याच्यापैकी 4 एजेसची लांबी सेम असते, ते म्हणजे सी. ज्या 4 एजेसची लांबी सेम असते ते ए, आणि ज्या 4 एजेसची लांबी सेम असते ते म्हणजे बी. आणि म्हणून 3च अक्षर वापरतात, ए, बी आणि सी. त्याचबरोबर एजेसमध्ये अँगल तयार होतात. ते अँगल मोजण्यासाठी अक्षर वापरतात अल्फा, बीटा आणि गॅमा. The angles between these axes or edges are represented by the symbols alpha, beta and gamma as shown in figure. बघा अल्फा अँगल कुणामध्ये असतो? बी आणि सी मध्ये ए अक्षर येत सोड, म्हणून बी आणि सी मधल्या अँगलला अल्फा म्हणतात, सी आणि ए मधल्या अँगलला बीटा म्हणतात, आणि ए आणि बी मधल्या अँगलला गॅमा म्हणतात. म्हणजे अक्षरं सुद्धा ठरवून दिलेली आहेत. बी आणि सी मधला अँगल अल्फा, बी आणि ए मधला अँगल म्हणजे सी मिसिंग आहे म्हणजे त्या अँगलला गॅमा म्हणतात, ए आणि सी म्हणजे बी मिसिंग आहे म्हणून त्या अँगलला बीटा म्हणतात. असे बीटा अँगल्स किती असणार? 4. अल्फा अँगल्स 4 असणार आणि गॅमा अँगल्स 4 असणार. असे 12 अँगल्स तयार होणार, 4 अल्फा, 4 बीटा, 4 गॅमा. टाइप्स ऑफ युनिट सेल. सॉलिड्समध्ये युनिट सेलचे 4 टाइप्स असतात. देअर आर 4 टाइप्स ऑफ युनिट सेल. Primitive or simple unit cell. In primitive unit cell, the constituent particles are present at its corners only. बघा पहिला प्रकार आहे युनिट सेलचा, तो म्हणजे प्रिमिटिव्ह किंवा साधा. बघूया आपण फिगरमध्ये. बघा मी मगा सांगितलं होतं क्रिस्टल लॅटाईस आणि युनिट सेल मधला फरक काय असतो. युनिट सेलमध्ये पार्टिकल्स हे ॲक्च्युली एकमेकाला असे चिटकून बसलेले असतात, पण अशा फिगर्स आपण प्लेन पेपरवर काढू शकत नाही. म्हणून काय करतात, ह्या पार्टिकलला असं छोटं दाखवतात, ह्या पार्टिकलला असं छोटं दाखवतात, आणि ते दोघं एकमेकाला स्पर्श करतायत हे ह्या लाईनच्या साह्याने दाखवतात. हा पार्टिकल आणि हा पार्टिकल कॉन्टॅक्ट करतोय हे ह्या लाईनच्या साह्याने दाखवले. हा पार्टिकल आणि हा पार्टिकल ह्या लाईनच्या साह्या. म्हणजे ॲक्च्युली असे युनिट सेल आपण जर काढायला घेतलं तर आपल्याला अतिशय अवघड होईल, आणि म्हणून असे युनिट सेल पेपरवर रिप्रेझेंट करण्याचा हा पद्धत आहे की त्यांच्यामधला कॉन्टॅक्ट हा लाईननं दाखवा आणि हे जे स्फेरिकल ॲटम्स आहेत ते स्मॉल सर्कल्सनी दाखवा. आणि म्हणून ह्या युनिट सेल जो दाखवला आहे त्याच्यात पार्टिकल फक्त कॉर्नर्सला बसलेले आहेत, आणि म्हणून 8 कॉर्नर्सला 8 पार्टिकल्स बसलेले आहेत. ज्यावेळेस पार्टिकल्स फक्त आणि फक्त कॉर्नर्सला बसलेले असतात अशा वेळेस जो युनिट सेल तयार होतो त्याला सिंपल म्हणतात किंवा प्रिमिटिव्ह म्हणतात. सेकंड टाइप ऑफ युनिट सेल इज बॉडी सेंटर्ड युनिट सेल. ह्याला शॉर्टमध्ये म्हणतात BC. आणि जर क्युबिक टाईपचा असेल तर बॉडी सेंटर्ड क्युबिक, BCC. पण बॉडी सेंटर्ड युनिट सेल म्हणजे काय? इन दिस टाइप ऑफ युनिट सेल वन कॉन्स्टिट्युएंट पार्टिकल इज प्रेझेंट ॲट द सेंटर ऑफ इट्स बॉडी इन ॲडिशन टू द कॉर्नर. म्हणजे मागच्या कॉर्नर पार्टिकल्स, मागच्या प्रकारामध्ये बघितलं पार्टिकल्स फक्त कॉर्नर्सला प्रेझेंट होते युनिट सेलच्या. इथं कॉर्नर्सला पण पार्टिकल्स असतात आणि आणखीन एक एक्स्ट्रा पार्टिकल प्रेझेंट असतो. तो कुठं असतो? सेंटर ऑफ बॉडी. बघूया फिगरमध्ये. बघा इथं पूर्ण कडेला पार्टिकल्स आहेत आणि एक अख्खा पार्टिकल पूर्णपणे बॉडीमध्ये बसलेला आहे. म्हणजे कॉर्नरला 4 पार्टिकल्स, असे 8 कॉर्नरचे 8 पार्टिकल्स आहेत आणि एक पार्टिकल्स पूर्णपणे अख्खाच्या अख्खा ह्या बॉडीमध्ये बसलेला असतो, आणि म्हणून ह्याला म्हणतात बॉडी सेंटर्ड युनिट सेल. Third type, face centered unit cell. In this unit cell, particles are present at center of each faces in addition to corner particles. म्हणजे कॉर्नरला पार्टिकल्स फिक्स असतात. मग आणखी कुठं असतात ह्या टाईपमध्ये? तर ते असतात फेसेसला. बघा कुठं फेसेसला? तर हे कॉर्नर्सला झाले 8 कॉर्नरचे पार्टिकल्स, पण त्याला फेसेस म्हणजे हे पृष्ठभाग आहेत. किती फेसेस असतात युनिट सेलला? बघा 1, हा मागचा 2, 3, हा समोरचा 4, वरचा 5, 6, अशा 6 फेसेस असतात. ह्या 6 फेसेसला बरोबर असे पार्टिकल्स बसलेले असतात.
1 2 3. आता मागच्या फेसेस आपल्याला दिसणार नाहीत. म्हणजे ज्यावेळेस पार्टिकल्स फेसेसला आणि कॉर्नर्सला प्रेझेंट, कॉर्नरला कंपल्सरी असणार, फक्त कॉर्नर सोडून ज्यावेळेस फेसेसला असतील अशा टाईपच्या युनिट सेलला म्हणतात फेस सेंटर्ड युनिट सेल. चौथा टाईप आहे बेस सेंटर्ड युनिट सेल. ह्यालाच आणखीन एक दुसरं नाव आहे एंड सेंटर्ड युनिट सेल. दिस युनिट सेल कन्सिस्ट ऑफ पार्टिकल्स ॲट द सेंटर ऑफ एनी टू ऑफ इट्स अपोजिट फेसेस इन ॲडिशन टू द कॉर्नर. म्हणजे ह्या टाईपमध्ये, चौथ्या टाईपमध्ये पार्टिकल्स कॉर्नर्सला पण असतात आणि प्लस कोणत्याही दोन अपोजिट फेसेसच्या सेंटरला असतात. बघूया फिगरमध्ये. ह्या फिगरमध्ये कॉर्नर्सला पार्टिकल प्रेझेंट आहेत. आणखी कुठं आहेत बघा, ह्या फेसेसचा सेंटर आणि त्याच्या समोरच्या अपोजिट फेसेसचं सेंटर, इथं पण पार्टिकल प्रेझेंट आहेत. म्हणजे 6 फेसेसच्या ऐवजी कुठल्याही 2 अपोजिट फेसेसच्या जर सेंटरला पार्टिकल्स प्रेझेंट असतील तर त्याला म्हणतात बेस सेंटर्ड युनिट सेल किंवा एंड सेंटर्ड युनिट सेल. थँक्यू.